नमस्कार मंडळी. आज आहे डे 3 म्हणजे आमच्या ट्रिपचा शेवटचा दिवस. सकाळी हॉटेलचं चेकआउट करून आम्ही निघालो होतो क्युबेट सिटी एक्सप्लोअर करायला. ह्या सिटीमध्ये फिरताना तुम्ही युरोपच्या कुठल्या तरी सिटीमध्ये आहात हा नक्कीच फील येतो, कारण इथं फ्रेंच आर्किटेक्चर दिसतं. आमचा पहिला स्टॉप होता तो म्हणजे शॅटो फ्रॉन्टेनॅक. हे एक मोठं हॉटेल आहे क्युबेट सिटीतलं. क्युबेट सिटी ही टेकडीवर वसलेली आहे, त्यामुळे इथले रस्ते सगळे चढ उताराचे आहेत. तुम्ही जर क्युबेट सिटीमध्ये येणार असाल तर तुम्ही ज्या स्पॉटला चालला आहे तिथलं पार्किंग स्पॉट, पब्लिक पार्किंग एरिया हे आधीच सर्च करून ठेवा, कारण की तिथे जाऊन मग सर्च करण्यात खूप वेळ जातो. क्युबेट सिटीमध्ये अप्पर टाऊन आणि लोअर टाऊन असे 2 भाग आहेत आणि आम्हाला पार्किंग अप्पर टाऊनमध्ये मिळालं. तिथून ही सेंट लॉरेन्स नदी दिसत होती, त्याच्या बाजूलाच ते कॅनन्स दिसत होते आणि इथून एकच जिना चढून ते आम्ही हॉटेलपर्यंत पोहोचणार होतो. ह्या ब्रिजवरनं सेंट लॉरेन्स नदी दिसतीये. तर शॅटो फ्रॉन्टेनॅक हे थोडंसं फ्रेंच वर्ड आहे, त्यामुळं प्रोनाऊन्स करायला थोडंसं अवघड जातं, पण मी त्याचं नाव स्क्रीनवर देईल. हे कॅनडामधलं क्युबेट शहरातलं एक खूप जगप्रसिद्ध असं हॉटेल आहे आणि फोटोग्राफिक हॉटेलपैकी एक आहे आणि 1893 साली हे बांधण्यात आलं. कॅनेडियन रेल्वे कंपनीने ह्या हॉटेलला बांधलेला आहे. हा जो लाकडी रस्ता दिसतोय त्याला डफरीन टेरेस असं म्हणतात आणि हा स्पेशली पर्यटकांसाठी बांधलेला आहे की जेणेकरून त्यांना हॉटेलच्या समोरचा एरिया एक्सप्लोअर करता येईल आणि इथून पूर्ण क्युबेट शहर दिसतं आणि सेंट लॉरेन्स नदीही दिसते. त्यामुळे इथे बेंचेस आहेत बसायला. इथे बसून तुम्ही सेंट लॉरेन्स नदी आणि पूर्ण क्युबेट शहर पूर्णपणे पाहू शकता. व्ह्यू खूप सुंदर दिसतो. इथे यायच्या आधी टेम्परेचर नक्की चेक करा आणि त्या पद्धतीने कपडे कॅरी करा. हे आहेत लॉर्ड डफरीन आणि ह्यांच्या नावानेच ह्या रस्त्याचं नामकरण केलेलं आहे आणि ह्या बोर्डवरती ह्या डफरीन टेरेसचा थोडक्यामध्ये इतिहास दिलेला आहे. ह्या हॉटेलचं हिरव्या कलरचं छप्पर आणि विटांच्या भिंती यामुळे नक्कीच हे परीकथेतल्या राजवाड्यासारखं दिसतं आणि ह्या हॉटेलची गायडेड टूर पण अवेलेबल असते. आम्ही ती घेतली नाही कारण आम्हाला तेवढा वेळ नव्हता. ह्या हॉटेलच्या समोरच एक स्टॅच्यू आहे आणि तो आहे सॅम्युअल दे शॉपलेन यांचा. हे फ्रान्सचे एक प्रसिद्ध एक्सप्लोरर आहेत आणि हा एक पुतळा नसून क्युबेटच्या इतिहासाचं प्रतीकच आहे असं म्हणायला पाहिजे. हे क्युबेट सिटीचे फाउंडरही होते. तर या डफरीन टेरेसवर येण्यासाठी लोअर टाऊनमधनं जर तुम्ही वरती येणार असाल तर एक केबलनी चालणारी रेल्वे आहे, आपण त्याला इन्क्लाइन रेल्वे म्हणूया, आणि त्याचं नाव आहे फनिक्युलर. आणि आम्ही इथे ॲक्च्युली खालून वरती येणार होतो, पण आम्हाला पार्किंगवरती मिळाल्यामुळे आम्ही आता ह्या रेल्वेनी खाली निघालो आहे. ह्याचं पर पर्सन $6 असं तिकीट आहे. हे छोटं पण सुंदर फनिक्युलर क्युबेट सिटीचं एक खास आकर्षण आहे. काही सेकंदाचा प्रवास पण अनुभव अविस्मरणीय. इथून बाहेर पडलो तेव्हा लोअर टाऊनमधनं अप्पर टाऊनला जाणाऱ्या लोकांची ही गर्दी दिसतीये. फनिक्युलर नंतर बाहेर आल्यानंतर जो रस्ता लागतो त्याचं नाव आहे कार्तिये पती शॉम्प्लेन आणि हा ओल्ड क्युबेटमधला लोअर टाऊनमधला सगळ्यात फेमस असा जुना रस्ता आहे. या स्पॉटला अम्ब्रेला स्पॉटही म्हणतात, कारण तो या नावाने खूप फेमस आहे
आणि विशेषतः ख्रिसमसच्या काळामध्ये लाईट्स आणि डेकोरेशननी हा रस्ता खूप सुंदर सजलेला असतो. आदल्या दिवशी रात्री क्युबेटला पोचलो तेव्हा आम्ही या स्पॉटला आलो होतो तेव्हाचा हा फोटो. ही ओल्ड क्युबेकमधली लोअर टाउनमधली बाजारपेठ आहे आणि ह्या एरियामध्ये कधी कधी परेडही चालू असते आणि ती पाहायला अति सुंदर असते. इथले अरुंद दगडी रस्ते, आर्ट गॅलरीज, लहान दुकानं, छोटे छोटे कॅफेज, हे सगळं युरोपियन सिटीसारखंच वाटत होतं. त्याच रोडनी पुढे गेलं की क्युबेट सिटी म्युरल होतं. हे एक मोठं वॉल पेंटिंग आहे आणि ह्याच्यामध्ये क्युबेट सिटीचा इतिहास दाखवला आहे. हे पेंटिंग 1999 साली पूर्ण केलं आहे आणि हे लोअर टाऊनमध्येच आहे आणि शहरातील सगळ्यात जास्त फोटो घेतलं जाणारं हे ठिकाण आहे. हे पेंटिंगचे डिटेल्स इतके सुंदर आहेत की लांबून पाहिलं तर हे वाटत नाही पेंटिंग आहे. आम्ही इथे गेलो होतो त्यावेळेस हॅलोवीनचा टाईम होता, त्यामुळं हॅलोवीनचं सगळं डेकोरेशन दिसत होतं. ह्यानंतर आमचा शेवटचा स्पॉट होता तो म्हणजे माउंट मोरेन्सी फॉल्स आणि हा खूप मोठा धबधबा आहे आणि क्युबेट सिटीपासून 12 किलोमीटर लांब आहे. इथे पेड पार्किंग आहे, एंट्री फ्री आहे आणि तुम्हाला जर केबल कार करायचं असेल तर तुम्हाला त्याचं सेपरेट तिकीट घ्यावं लागतं. इथे केबल कार बरोबर गंडोला राईड पण आहे आणि झिपलाईनही आहे. तुम्ही ते करू शकता सेपरेट तिकीटवरती. आणि इथे झिपलाईन कोणी केली हे पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की पहा. इथे सस्पेन्शन ब्रिजवरून तुम्ही चालू शकता आणि फॉलचा वरच्या साईडनी व्ह्यू पाहू शकता. हा धबधबा नायगरापेक्षा 30 मीटरने जास्त उंच आहे. ज्यांना ह्या फॉल्सचा खालच्या साईडनी व्ह्यू पाहायचा आहे ते ह्या जिन्याने खाली येऊन ते फॉल्सचा व्ह्यू पाहत होते किंवा खालून केबल कारचीही फॅसिलिटी आहे, तीही यूज करू शकता. तर आमच्यापैकी प्रमोदला झिपलाईन करायची खूप इच्छा होती आणि त्याने इथे ती इच्छा त्याची पूर्ण केली. पुढे त्याची क्लिप आहे, तुम्ही बघा. आणि झिपलाईन केल्यानंतर मी त्याला विचारलं की कसं वाटलं, तर त्याचा तो अनुभवही ऐका तुम्ही. कसं वाटलं प्रमोद झिपलाईन करून? सुरुवातीला खूप भीती वाटली, असं वाटत होतं की का करतोय, पण नंतर 2 सेकंदानंतर झिप लाईन स्टार्ट झाल्यावर इट वॉज ऑल ओके. सो इट्स अ ग्रेट एक्सपिरियन्स. क्युबेक टू टोरंटो ही 8 तासाची जर्नी आहे आणि ब्रेक पकडले तर 2 तास अजून ॲडिशनल पकडून 10 तासाची जर्नी असं आम्ही पकडून चाललो होतो. त्यामुळे सुरुवातीला चिन्मयीनी 3 तास, मी 3 तास नंतर आणि बाकी रिमेनिंग सगळं प्रमोदनी ड्राईव्ह केलं. आम्ही आता निघालो घरी आणि बहुतेक आम्हाला पोचायला आता रात्र होईल. पण तुम्हाला हे ब्लॉग कसे वाटले मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.